some basic concepts of chemistry. आपण यामध्ये पहा जस्ट द व्हेरियस लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स आपण पाहतो बरोबर. आपण लास्ट पिरियड पर्यंत या व्हेरियस लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स मध्ये जस्ट आपण आतापर्यंत 4 प्रकारचे लॉज आपण अभ्यासलेले आहेत बरोबर. इन दॅट द फर्स्ट इज लॉ ऑफ या conservation of mass, correct. After that the law of definite or the fixed composition, that is the proportion. Third one, the law of multiple proportion, and the last one, the fourth one, and that is the Gay-Lussac's law, right. And the boys, now the next one law in the law of chemical combinations, and that is the Avogadro'S law. Okay boys, Avogadro'S लॉ, राईट बॉयज. हा जो लॉ आहे हा लॉ सर ॲव्होगॅड्रो यांनी साधारणपणे सन 1811 मध्ये म्हणजे 1811 सन 1811 मध्ये ॲव्होगॅड्रो यांनी हा लॉ डिस्कस केलेला आहे, मांडलेला आहे, प्रपोज केलेला आहे. ओके बॉयज, मग नेमकं या लॉचं स्टेटमेंट काय आहे म्हणजे थोडक्यामध्ये बाय युजिंग दिस लॉ ॲव्होगॅड्रोज यांनी कोणता कन्सेप्ट आपल्यासमोर मांडलेला आहे. तर बाळांनो, ॲव्होगॅड्रोज यांनी हा जो कन्सेप्ट मांडलेला आहे जस्ट सिम्पली त्यांनी ॲटम्स अँड द मॉलिक्युल्स, पहा बरं का मी काय म्हणतोय, ॲटम्स अँड द मॉलिक्युल्स यांना डिस्टिंग्विश करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजेच त्यांनी थोडक्यामध्ये ॲटम्स हे मॉलिक्युल्स पेक्षा कसे वेगळे आहेत हे त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे by using this law. ओके, पहा बरं मग आता या लॉचं स्टेटमेंट पाहण्याच्या अगोदर आपण सिम्पली एक एक्झाम्पल या ठिकाणी पाहूयात. कारण काय आपल्याला माहिती आहे एक्झाम्पल पाहत असताना आपल्याला हा लॉ सुद्धा लक्षात येऊन जातो. ओके, पहा बरं. But in this, when the two volumes of hydrogen gas get react with the one volume of oxygen gas, then it forms the two volumes, that are the two molecules of the gaseous vapors, म्हणजे थोडक्यात वॉटर व्हेपर्स, करेक्ट. इथं हा जो वॉटर मॉलिक्यूल मिळतोय हा कोणत्या फॉर्म मध्ये आहे, व्हेपर म्हणजेच गॅसियस फॉर्म मध्ये, राईट. देन बॉयज, अकॉर्डिंग टू द ॲव्होगॅड्रोज लॉ, हा लॉ आता आपल्याला नेमकं काय सांगतो बॉयज. It states that the equal volumes of all the gases at the same temperature and the pressure contains the equal number of molecules. Okay boys, म्हणजे थोडक्यामध्ये या लॉच्या म्हणण्यानुसार आता पहा बरं इथं हायड्रोजन काय आहे, ऑक्सिजन. हायड्रोजन हा गॅसियस फॉर्म मध्ये, ऑक्सिजन इज ऑल्सो इन गॅसियस स्टेट as well as water vapors that are also in gaseous form. According to this law, यांना आपण एका स्पेसिफिक कंडिशन मध्ये म्हणजे ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर आणि प्रेशर वरती आपण यांना घेतलेले बरोबर. या लॉच्या म्हणण्यानुसार बाळांनो या सेम टेम्परेचर वरती इथं हायड्रोजन, ऑक्सिजन अँड द नंबर ऑफ जस्ट अँड वॉटर मॉलिक्यूल यांच्यामध्ये प्रेझेंट असणारे जे टोटल नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत दॅट आर द सेम. हे टोटल नंबर ऑफ मॉलिक्युल्स कसे आहेत, सेम आहेत. ओके, हे कोणी मांडलेलं आहे, ॲव्होगॅड्रोज यांनी, राईट बॉयज. म्हणजे पहा इन अ गिव्हन रिएक्शन देयर इज टू मॉलिक्युल्स, two volumes of hydrogen get react with one volume of oxygen. Okay, it forms two molecules, two volumes of water vapor, right, without leaving any unreacted oxygen. याच्यामध्ये आपण काहीही शिल्लक ठेवलेलं नाहीये, हे कम्प्लीट रिॲक्ट होतं एकमेकांसोबत आणि यांच्यापासून टू मॉलिक्युल्स, टू व्हॉल्यूम्स ऑफ वॉटर वेपर फॉर्म होतात. अँड द बॉयज, ही रिॲक्शन सेम टेम्परेचर अँड द प्रेशर या कंडिशनमध्ये आपण घडवून आणतोय. सो बॉयज, इन these volumes contains the same number of molecules. Okay boys, हे मानलेलं आहे. म्हणजे थोडक्यात इन सिम्पली अकॉर्डिंग टू द ॲव्होगॅड्रोज लॉ, या द इक्वल व्हॉल्यूम्स ऑफ ऑल द गॅसेस ॲट द सेम टेम्परेचर अँड द प्रेशर दे कंटेन्स द इक्वल नंबर ऑफ मॉलिक्युल्स. ओके बॉयज, हा लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन मधील हा लास्ट वन लॉ होता. पहा कोणता, ॲव्होगॅड्रोज
लॉ. राईट. आता यानंतर जो पॉइंट आता आपल्याला पाहायचा आहे पहा, दॅट इज द डाल्टन्स ॲटॉमिक थेरी. ओके, विच थेरी? डाल्टन्स. म्हणजे बॉईज थोडक्यात जॉन डाल्टन यांनी सन 1808 मध्ये जॉन डाल्टन यांनी सन 1808 मध्ये ॲटॉमिक थेरी मांडलेली आहे पहा. म्हणजे त्यांनी काय केलं, ॲटम्स विचारात घेतले आणि त्या ॲटम्स बद्दल काही गृहीतके म्हणजे थोडक्यामध्ये काही पॉस्ट्युलेट्स त्यांनी एक्सप्लेन केलेले आहेत. म्हणजेच ॲटम्स काय आहेत किंवा ॲटम्सच्या प्रॉपर्टीज कशा आहेत, हे या प्रॉपर्टीज किंवा त्याचबरोबर हे ॲटमचं थोडक्यात स्ट्रक्चर या ॲटॉमिक थेरीमध्ये एक्सप्लेन करण्यात आलेलं आहे. ओके, बरं, हे मांडत असताना त्यांनी काही गृहीतके कन्सिडर केलेले आहे. म्हणजे पहा, काही पॉइंट्स त्यांनी विचारात घेतलेले आहेत. राईट. त्यांनाच आपण म्हणतो पॉस्ट्युलेट्स. काय म्हणू आपण त्यांना? पॉस्ट्युलेट्स. राईट. देन बॉयज, according to the atomic theory, according to the Dalton's atomic theory, what are the atoms? या डाल्टन्स ॲटॉमिक थेरीनुसार आपण ॲटम्स कशाला म्हणतो? ॲटम्स म्हणजे नेमकं काय? तर बघा, अकॉर्डिंग टू द डाल्टन्स ॲटॉमिक थेरी, ॲटम्स इट मीन्स दॅट आर द टायनी पार्टिकल्स, that are the tiny indivisible particles. Okay, and the boys, we know very well each and every kind of a substance contains the atoms and the molecules. It means, boys, we can say that any kind of matter contains the tiny particles, the tiny indivisible particles, and that are called atoms. Okay, चला बरं, सर्वात महत्त्वाचं आपण इथं ॲटम्स म्हणतो. लक्षात घ्या बरं का, आयटम तर म्हणायचंच नाही. ओके, काय म्हणायचं आहे? ॲटम्स. राईट. म्हणजेच ATOM. ओके, ॲटम. चुकूनही याला आयटम वगैरे म्हणायचं नाही. राईट. गुड. नाही तर आपला आयटम म्हणून मोकळे. ओके, पाहायचं हा ॲटम. पण तसं जर पाहिलं गेलं ना तर हे याचं म्हणजे ॲक्च्युअल प्रोनाउन्सिएशन नाही आहे. मुळात हा जो वर्ड आहे ना, हा आहे अशा पद्धतीने पहा, एटॉम. काय आहे हा? एटॉम. आणि आपण काय म्हणतो त्याला? ॲटम. तिथं काय आहे ना, एटॉम जरा वरच्या लेवलमध्ये येऊन बोलायचं आहे आपल्याला. पण आपलं कसं आहे ना, आपण कुठली वरच्या लेवलला कोणाला जाऊच देत नाही. आपण काय करतो? ॲटम झालं का? पण तसं नाही. याचं रिअल प्रोनाउन्सिएशन आहे पहा. याला आपण काय म्हटलं जातं? एटॉम. एटॉम दॅट इज the particle which cannot be divisible, which cannot be cut. असा पार्टिकल की जो पार्टिकल कसल्याही प्रकारे आपण कट करू शकत नाही, तर असतो आपला ॲटॉम. चला मग आपण ॲटॉम बद्दल डिस्कस करू. मग नेमकं या डाल्टन्सनी, जॉन डाल्टन यांनी या ॲटॉम बद्दल काय थेरी मांडलेली आहे हे आपण आता पाहूयात, लक्षात घेऊयात. Then the boys, according to the Dalton's atomic theory, atoms can neither be created nor be destroyed. आपण ॲटम्स निर्माणही करू शकत नाही आणि नष्टही करू शकत नाही. परंतु जेव्हा आपण एखादी रिॲक्शन घडवून आणतो ना, ॲट दॅट टाइम द ॲटम्स ऑफ रिॲक्टंट स्पेसिस गेट कन्वर्ट इनटू द ॲटम्स ऑफ प्रॉडक्ट स्पेसिस. ओके, गुड. नाउ बॉयज, नेक्स्ट वन, एक साधा आणि सिंपल पहा. आपण काय करूयात, एक जनरल एक्झाम्पल आपण लक्षात घेऊ. बघा, हे जनरल एक्झाम्पल लक्षात घेत असताना आपण हा एक पेपर घेतला पहा. पेपरचा एक आपण छोटासा तुकडा घेतलेला आहे. राईट. आता एक काम करू आपण, पहा इकडे हा जो पेपरचा तुकडा तुम्हाला दिसतोय ना, याचे परत आपण दोन भाग करू. ओके, झाले. आता माझ्या दोन्ही हातामध्ये तुम्हाला हे जे दोन पेपरचे तुकडे दिसत आहेत. आता परत आणखीन एक काम करायचं, या पेपरचा एक ॲटम आपण घ्यायचा आणि या पेपरचा एक ॲटम आपण घेतला. राईट. आता मला सांगायला, हे दोन्हीच्या दोन्ही माझ्या हातामध्ये जे आहेत ते काय आहेत? पेपरचे तुकडे आहेत. बरोबर. म्हणजे थोडक्यामध्ये मी जे दोन ॲटम्स घेतलेले आहेत ते दोन्हीचे दोन्ही ॲटम्स कशाचे आहेत? तर या पेपरच्या तुकड्याचेच आहेत. आणि विशेष म्हणजे बोथ ॲटम्स आर द सेम. इट मीन्स ॲटम्स ऑफ सेम एलिमेंट. राईट. म्हणजे आता माझ्या हातामध्ये जे दोन ॲटम्स आहेत हे दोन्हीच्या दोन्ही ॲटम्स एक सारख्याच एलिमेंट्सचे आहेत. अगदी बरोबर. मग त्या दोघांच्या बाबतीमध्ये आपण जर पाहायला गेलं
म्हणजे या दोन्ही पेपर्सच्या तुकड्यामध्ये म्हणजे दोन्ही पेपरचे जे ॲटम्स आपण घेतलेले आहेत या ॲटमची साईज कशी असेल रे? ॲटम्स तर दोन्ही पेपरचेच आहेत, मग या ॲटमची साईज सारखी असेल का वेगळी असेल? बाळांनो, मुळात दीज आर द ॲटम्स ऑफ सेम इलेमेंट, राईट? सो दॅट्स वाय atoms of same elements shows the same or the similar physical and the chemical properties. ओके, म्हणजे बाळांनो जर पहा आपण जर सारख्याच इलेमेंटचे जर दोन ॲटम्स घेतले तर त्या दोन्ही ॲटम्सची फिजिकल प्रॉपर्टी ॲज वेल ॲज केमिकल प्रॉपर्टी कशी असेल? सेम असेल, सारखीच असेल. दुसरी गोष्ट, जर समजा आपण त्या दोन्ही ॲटम्सचा शेप आणि साईजचा जर विचार केला, त्यांचा आकार आणि थोडक्यात त्यांची साईज जर आपण पाहायला गेलो, बॉईज दीज आर द ॲटम्स ऑफ सेम इलेमेंट, करेक्ट? भले आपण दोन घेतले, किती घेतले? दोन, परंतु ते दोन्हीही एकाच इलेमेंटचे आहेत ना. याचा अर्थ द ॲटम्स ऑफ सेम इलेमेंट आर आयडेंटिकल इन शेप अँड साईज. बरोबर? म्हणजेच बाळांनो एकाच इलेमेंटचे जर दोन ॲटम्स आपण घेतले तर त्यांचा जो काही आकार आहे, त्यांचा जो शेप आहे, त्यांची जी साईज आहे ही सुद्धा कशी असते? सेमच असते. बरोबर? चला, हे झालं ॲटम्स ऑफ सेम इलेमेंटच्या बाबतीमध्ये, करेक्ट? आता आपण एक काम करू, त्यातला एक पेपरचा तुकडा आपण टाकू. बरोबर? आता आपल्याकडे एक पेपरचा तुकडा आहे आणि दुसरा हा एक पेन आहे, करेक्ट? बॉईज, आता मी काय करतो, यातनं एक ॲटम आपण घेऊ, म्हणजे जस्ट वी कन्सिडर वन ॲटम ऑफ द पेपर अँड अनदर ॲटम ऑफ दिस पेन, करेक्ट? आता आपण जे दोन ॲटम्स घेतोय या दोन ॲटम्सपैकी एक ॲटम कशाचा आहे? पेपरचा, आणि दुसरा या पेनाचा. बरोबर? मग मला सांगा रे बाळा, नाउ वी कन्सिडर द ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स. आता मात्र आपण जे ॲटम्स घेतोय ते कसे घेतोय? वेगवेगळ्या इलेमेंट्सचे. बरोबर? मग मला सांगा, आता यांचा जो शेप आहे, या दोन्ही ॲटमची जी साईज आहे ती सारखी असेल का रे? असेल? पहा बरं का, आपण ॲटम्स सारख्या इलेमेंटची घेत नाहीये, वी कन्सिडर द ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स. बरोबर? मग मला सांगा बरं, when we consider the atoms of different elements, then the size and the shapes are correct, that are different. Okay, it means boys we can say that atoms of different elements are different in shape and size. करेक्ट? म्हणजे या पेपरच्या ॲटमचा शेप वेगळा असेल आणि पेनाच्या ॲटमचा शेप वेगळा असेल. करेक्ट? दुसरी गोष्ट, हा जो पेपर आहे या पेपरचा जो ॲटम आहे याची साईज वेगळी असेल आणि या ॲटमची साईज वेगळी असणार. ओके, गुड. बट बॉयज, हे झालं शेप अँड साईज बद्दल. यांच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज बद्दल काय सांगाल मग? अगदी बरोबर. when we consider two different atoms of different elements, then boys they shows the different physical as well as the chemical properties. Okay, म्हणजेच बाळांनो काय लक्षात ठेवायचं आहे आपल्याला? atoms of same elements shows the similar physical and chemical properties, but the atoms of different elements shows different physical and chemical properties. Right? Good. And the boys, most important thing, and that is when two or the more same or the different, बरोबर का? Two or the more same or the different elements get combined with each other, they forms the molecules. काय फॉर्म करतील ते? Molecules. And the boys, when two or the more atoms of different elements combine with each other in a simple ratio, they forms compound. ओके, म्हणजे बाळांनो जेव्हा वेगवेगळ्या एलिमेंट्सचे ॲटम्स आपण एका रेशोमध्ये, एका फिक्स रेशोमध्ये एकमेकांसोबत कंबाईन करू, राईट? ॲट दॅट टाइम तिथे काय फॉर्म होईल? देयर इज द फॉर्मेशन ऑफ कंपाऊंड. काय तयार होईल? कंपाऊंड. बरोबर? पहा बरं, मग हे सर्व जे आहे ना आता आपण डिस्कस करतोय, हे सर्वच पॉइंट्स आपण या लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स मध्ये इथं आपण अभ्यासलेले आहेत.
करेक्ट, कारण पाहिलं आपण लॉ ऑफ डेफिनेट प्रोपोर्शन, लॉ ऑफ मल्टिपल प्रोपोर्शन, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. Correct? It means, boys, we can say that Dalton's theory could explain all the laws of chemical combinations. Correct? So, boys, this is the Dalton's theory of atom. It means the Dalton's atomic theory. Okay, boys? Good.